नंदुरबार शहर पोलीस स्टेशन कडून नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांना वाहन करण्यात आले. अथर्व इंट्रा अँड ऍग्रो लिमिटेड या कंपनी कडून दरमहा विशिष्ट रक्कम 36 महिन्यांपर्यंत जमा करून त्या मोबदल्यात आकर्षक व जास्त रक्कम परत देण्याचे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक करण्यात आली असल्याबाबत माहिती प्राप्त झाली. अथर्व इंट्रा अँड ऍग्रो लिमिटेड या कंपनी विरोधात दहिसर पोलीस ठाणे मुंबई येथे गुन्हा नोंदवण्यात आलेला असून त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा मुंबई करीत आहे. कंपनी विरुद्ध गुन्हा दाखल झाल्याने त्यांची स्थावर व जंगम मालमत्ता जप्तीची कारवाई देखील करण्यात येत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नागरिकांनी अथर्व इंट्रा अँड ऍग्रो लिमिटेड या कंपनीकडे पैसे गुंतवले असल्यास अशा नागरिकांनी नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे संपर्क करावा, जेणेकरून अशा सर्व फसवणूक झालेल्या नागरिकांची एकत्रित माहिती आर्थिक मुंबई येथे कळवून न्यायालयाकडून आदेश प्राप्त करून घेऊन अशा नागरिकांना त्यांची रक्कम परत करण्याची कारवाई करता येईल. नंदुरबार पोलीस ठाणे हद्दीमध्ये अथर्व फोर यू नावाची 4 वर्षापूर्वी एक कंपनी होती. ती कंपनी लोकांकडून हजार रुपये प्रत्येक महिन्याचे पैसे जमा करायची व सर्व ठेवीदारांना 1000 रुपयाप्रमाणे 36,000 रुपये गोळा केल्यास त्यांना 50,000 रुपये मिळेल किंवा काही ठेवीदाराकडून ते महिन्याला 5,000 रुपये घेत होते. असे नंदुरबारमध्ये भरपूर ठेवीदार असण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदर अथर्व फोर यू कंपनीचे सर्व संचालकाविरुद्ध मुंबई येथे गुन्हा नोंद असून त्यांची सर्व मालमत्ताही जप्त केलेली आहे व त्याबाबतची न्यायालयीन प्रक्रिया सध्या चालू आहे. त्यामुळे सर्व ठेवीदारांना लवकरच त्यांची मालमत्ता, त्यांनी जमा केलेले सर्व पैसे परत मिळणार आहे असे तेथील तपासाधिकारी यांनी आम्हास कळवलेले आहे. तरी मी नंदुरबार येथील सर्व ठेवीदारांना ज्यांनी अथर्व फोर यूमध्ये पैसे गुंतवलेले आहेत त्यांना आवाहन करतो की त्यांनी अथर्व फोर यूविरुद्ध त्यांच्या ज्या काही तक्रारी असतील त्या सर्व नंदुरबार शहर पोलीस ठाणे येथे जमा कराव्यात. प्रशांत झवेरी, स्टार महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार.